ही कविता आहे आईसाठी। 9 महिने होतो आईच्या उदरात, 9 महिने होतो आईच्या उदरात, जन्म घेतला या सुंदर जगात। 9 महिने होतो आईच्या उदरात, जन्म घेतला या सुंदर जगात। जन्म घेताच आठवले क्षणात, जन्म घेताच आठवले क्षणात, याआधी 9 महिने राहिलो होतो स्वर्गात। जन्म घेतात आठवले क्षणात, याआधी 9 महिने राहिलो होतो स्वर्गात। हे खरं आहे की हात धरून चालायला शिकवलं बापाने, हे खरं आहे की हात धरून चालायला शिकवलं बापाने, पण चालण्याची हिंमत मात्र दिली होती माझ्या आईने, पण चालण्याची हिंमत मात्र दिली होती माझ्या आईने। आई हा शब्द ऐकताच डोळे भरून येतात पाण्याने, आई हा शब्द ऐकताच डोळे भरून येतात पाण्याने। कोणतेही दुःख असो सर्व दूर होतात आईच्या एका हास्याने, कोणतेही दुःख असो सर्व दूर होतात आईच्या एका हास्याने। माणूस कितीही श्रीमंत होऊ द्या, माणूस कितीही श्रीमंत होऊ द्या, पण जोपर्यंत सोबत नाही आई, माणूस कितीही श्रीमंत होऊ द्या, पण जोपर्यंत सोबत नाही आई, त्या प्राप्त केलेल्या यशाला काहीच अर्थ नाही, त्या प्राप्त केलेल्या यशाला काहीच अर्थ नाही। आईविषयी लिहायला शब्दच पडतात अपुरे, आईविषयी लिहायला शब्दच पडतात अपुरे। आई हा शब्द एवढा मोठा आहे की मावेल या जग सारे, आई हा शब्द एवढा मोठा आहे की मावेल या जग सारे। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा। व ह्याआधी मी एक प्रेमासाठी कविता लिहिली आहे, ती जर तुम्ही नसेल ऐकली तर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती कविता पाहू शकता।